आणि विश्वास ही गुरु किल्ली आहे. The faith holds the key, and the key is the Scripture, and Christ is the door. आणि विश्वास ती गुरु किल्ली धरून आहे, आणि ती गुरु किल्ली शास्त्रवचन आहे, आणि ख्रिस्त हा दरवाजा आहे. See? So faith takes the little hinges of the Scripture and unlocks the glories and good of God out to His people. समजले? म्हणून विश्वास शास्त्र वचनाच्या छोट्या महत्वाच्या गोष्टी घेतो आणि परमेश्वराचे गौरव आणि चांगल्या गोष्टी उघडतो त्यांच्या लोकांकरिता. See? So faith holds the key that unlocks Christ to the people, unlocks it, reveals it. समजले? म्हणून तो विश्वास आहे ज्याच्याकडे गुरु किल्ली आहे, जी लोकांकरिता ख्रिस्ताला उघडून दाखवते, त्याला उघडते, त्याला प्रकट करते. So today we're going to try to take that same key to unlock the way to become a virtuous Christian in the statute of God. तेव्हा आज रात्री आम्ही तीच गुरु किल्ली घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो मार्ग उघडा करण्याकरिता ज्याच्याद्वारे एक सद्गुणी ख्रिस्त परमेश्वराच्या उंचीत वाढत जाण्यासाठी That and be a living tabernacle for the living God to dwell in. आणि एका जिवंत परमेश्वराला निवास करण्यासाठी जिवंत मंदिर बनण्याकरिता. Remember, God reveals Himself in 3 ways. लक्षात ठेवा, परमेश्वर स्वतःला 3 प्रकारे प्रकट करतो. First time He revealed Himself in a pillar of fire. That was called the fatherhood. पहिल्या वेळेस त्याने स्वतःला एका अग्नीच्या स्तंभात प्रकट केले, त्याला पितृत्व म्हटले गेले. Then that same God made manifested in Jesus Christ. नंतर तोच परमेश्वर येशू ख्रिस्तामध्ये प्रकट झाला, Which He built a body, made this body. जे एक शरीर त्याने तयार केले, हे शरीर बनवले. Thirdly, through the death of that body, He sanctified a church that He can dwell in. तिसरी गोष्ट, त्या शरीराच्या मरणातून त्याने एका मंडळीचे शुद्धीकरण केले, ज्यामध्ये तो निवास करू शकेल. It was God above us, God with us, God in us, the same God. तो परमेश्वर होता, आमच्या वर, आमच्या बरोबर आणि आमच्या आत. तोच परमेश्वर. That's the reason it was called Father, Son, Holy Spirit. त्याच तर कारणाकरिता तो पिता, पुत्र, पवित्र आत्मा म्हणवला गेला. Not 3 gods, 3 offices of one God. 3 परमेश्वर नाहीत, एकाच परमेश्वराचे 3 सेवा कार्ये आहेत. They'd only thought that the Nicene Council, we wouldn't have been all messed up, would we? त्यांनी केवळ नायसिया काउन्सिलच्या वेळी विचार केला असता तर आता आपण या सर्व गोंधळात पडलो नसतो. आपण पडलो असतो काय? That's right. Not 3 gods. ते बरोबर आहे, 3 परमेश्वर नाहीत. The people couldn't understand how Jesus talked to the Father and He and the Father are one. लोक हे समजू शकले नाहीत की येशू पित्याशी कसे काय बोलला आणि तो आणि पिता एकच आहेत. Well, there's the whole thing is. Sure, just unfolds it, certainly. छान, तेथेच ती संपूर्ण गोष्ट आहे. नक्कीच ती केवळ उघडत आहे. निश्चितच. See, it's not 3 gods, 3 offices. समजले? ते 3 परमेश्वर नाहीत, 3 सेवा कार्य. What is it? God condescending to His creation. 3 ते काय आहे? त्याच्या निर्मितीकडे खालच्या स्तरावर तो उतरून येत आहे. God wants to be worshipped. The word God means object of worship. परमेश्वर इच्छितो की त्याची भक्ती केली जावी. देव ह्या शब्दाचा अर्थ आहे भक्ती करण्याची वस्तू. And it's God trying to condition His people so He can get from them what He created them for. आणि तो परमेश्वर आहे जो त्याच्या लोकांना योग्य स्थितीत आणण्याचा प्रयत्न करीत आहे की तो त्यांच्याकडून प्राप्त करू शकतो ज्या उद्देशाकरिता त्याने त्यांना घडवले. He never made you to be something else besides the son and daughter of God. त्याने तुम्हाला परमेश्वराचे पुत्र व कन्या होण्याखेरीज दुसरे काहीतरी बनावे म्हणून कधीच घडवलेले नाही.
if you have missed that of being a son and daughter of God, you've missed the mark. जर तुम्ही ते चुकला असाल परमेश्वराचा एक पुत्र व कन्या बनण्यात, तर तुम्ही ते लक्ष्य चुकलेले आहात. And miss, the word S-I-N means to miss the mark. Miss the mark. आणि चुकणे, पाप या शब्दाचा अर्थ आहे लक्ष्य चुकणे, लक्ष्य चुकणे. Then, if I'm shooting at a target, तेव्हा जर मी एका लक्ष्यावर गोळी झाडत आहे, driving a tack at 50 yards, and I shoot, 50 वार दूर अंतरावरून नेम धरून आणि मी गोळी झाडतो, take my gun down and shoot, and I miss it 4 or 5 inches. What's happened? माझी बंदूक घेतो आणि गोळी झाडतो आणि माझा नेम 4 किंवा 5 इंचाने चुकतो. काय घडले आहे? My gun needs tuning up. There's something wrong. माझ्या बंदुकीला योग्य तऱ्हेने करण्याची गरज आहे. तेथे काहीतरी चुकलेले आहे. And if I miss faith in God, if I miss being a Christian, आणि जर परमेश्वरामधील विश्वास चुकतो, जर मी एक ख्रिस्ती बनण्यात चुकतो, God put you here to be a Christian, if you're off to one side, परमेश्वराने तुम्हाला येथे एक ख्रिस्ती बनण्याकरिता ठेवले आहे. जर तुम्ही एका बाजूला सरकलेले आहात, come back and get tuned up. तर परत या आणि स्वतःला योग्य ठीक करून घ्या. And there's only one thing to tune you up, that's the Scripture. आणि तेथे केवळ एकच गोष्ट आहे जी तुम्हाला योग्य ठीक करू शकते, ते आहे शास्त्रवचन. The Holy Spirit in the Scripture tune you, bring you directly on to the target again. शास्त्रवचनातील पवित्र आत्मा तुम्हाला योग्य ठीक करेल, तुम्हाला पुन्हा सरळ लक्ष्यावर आणून पोहोचवेल. That's right. Now, we are going to study His Word. ते बरोबर आहे. आता आम्ही त्याच्या वचनाचा अभ्यास करणार आहोत. Stephen said in Acts 7, and also in, let's just read that. स्तेफन म्हणाला प्रेषितांची कार्य 7व्या अध्यायात, आणि यामध्ये सुद्धा. चला आपण केवळ ते वाचूया. Talking about, now we're talking about a tabernacle of God. त्या संबंधी बोलत आहोत. आता आपण परमेश्वराच्या एका मंदिरासंबंधी बोलत आहोत. Now, Stephen said, then it's going to be a living tabernacle of the living God. स्तेफन म्हणाला जिवंत परमेश्वराचे जिवंत मंदिर. Stephen said in Acts the 7th chapter, and I believe in Acts 7, beginning about the 44th verse. स्तेफन म्हणाला प्रेषितांचे कार्य 7व्या अध्यायात, आणि मी विश्वास करतो आपण प्रेषितांचे कार्य 7व्या अध्यायात 44व्या वचनाच्या सुरुवातीपासून. Our fathers had the tabernacle of witness in the wilderness, as he has appointed, speaking unto Moses, that he should make it according to the fashion that he had seen. ज्याने मोशेला सांगितले की तू जो मंडपाचा नमुना पाहिला होतास त्याप्रमाणे तो मंडप कर. त्याने नेमल्याप्रमाणे तो साक्षीचा मंडप आमच्या पूर्वजांजवळ रानात होता. Which also our fathers had, our fathers that come in after brought in Jesus unto the possession of the Gentiles, who God drove out before the face of our fathers unto the day of David. तो मंडप मिळाल्यानंतर जी राष्ट्रे परमेश्वराने आमच्या पूर्वजांच्या पुढून घालवली, त्यांचा देश वतन करून घेतेवेळी आपल्या पूर्वजांनी यहोशवा बरोबर तो मंडप ह्या देशातही आणला. दाविदाच्या दिवसापर्यंत तो त्यांच्या जवळ होता. Who found favor before God and desired to find a tabernacle for the God of Jacob. त्याला परमेश्वराची कृपा प्राप्त झाली आणि त्याने याकोबाच्या परमेश्वरासाठी वसतिस्थान मिळावे म्हणून विनंती केली. But Solomon built him a house. परंतु शलोमोनाने त्याच्यासाठी घर बांधले. Howbeit, the Most High dwelleth not in temples made with hands, as saith the prophet. परंतु जो परात्पर तो हातांनी बांधलेल्या घरात राहत नाही, असे भविष्यवादी सांगतो. Heaven is my throne, and earth is my footstool. What house will you build me, saith the Lord? Or what is the place of my
rest. प्रभू म्हणतो, आकाश माझे राजासन आहे आणि पृथ्वी माझे पादासन आहे. माझ्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचे घर बांधाल किंवा माझ्या विसाव्याचे ठिकाण कोणते आहे? Now, in the tabernacle, of course, a place where we go to rest. आता टॅबरनॅकल अर्थातच एक स्थान आहे जेथे आम्ही विश्राम करण्यास जातो. Now, get freshness and so forth, like resting from sleep or so forth. आता ताजे तवाने होण्याकरिता आणि इत्यादी इत्यादी, झोपेतून उठून विश्रांती घेतो त्याप्रमाणे किंवा इत्यादी. Now, Hebrews 10 and the 5th verse, Paul brings it in. आता इब्रीकरांस पत्र 10वा अध्याय आणि 5वे वचन पौल ते तिथे स्पष्ट करीत आहे. Wherefore, when he cometh into the world, he saith, sacrifice, that's Christ, sacrifice and offering, thou wouldest not, but a body hast thou prepared. त्याकरिता जेव्हा तो जगात येतो, तो म्हणतो यज्ञ, तो ख्रिस्त आहे. यज्ञ आणि अर्पण याची तुला इच्छा नाही, परंतु एक शरीर तू माझ्यासाठी तयार केले आहेस. What is the tabernacle now? A body. God tabernacling in a body. आता वस्तीस्थान म्हणजे काय? एक शरीर. परमेश्वर एका शरीरात वस्ती करत आहे. God wants up high, when he comes down on the mountain, even if a bullock or cow. परमेश्वर एक वेळेस वर उंच स्थानी जेव्हा तो पर्वतावर खाली उतरला, जर एखादा बैल किंवा एखादी गाय सुद्धा Touch the mountain, he must be killed. God's holy. पर्वतात स्पर्श करील तर तो जरूर ठार मारला गेला पाहिजे. परमेश्वर पवित्र आहे. Last evening, when those angels covered their faces, holy seraphims, गेल्या संध्याकाळी जेव्हा त्या देवदूतांनी त्यांचे चेहरे झाकले, पवित्र सराफीम with holy faces, don't even know what sin means. त्यांच्या पवित्र चेहऱ्यांसहित पापाचा अर्थ काय आहे हे सुद्धा जाणत नसताना, And they have to cover their face in the presence of God. आणि त्यांना त्यांचे चेहरे झाकून घ्यावे लागत असे परमेश्वराच्या समक्षतेत. Cover their feet in humility. त्यांचे पाय झाकून घ्यावे लागत नम्र होऊन. Now, holy God could not condone sin. आता पवित्र परमेश्वर पापाकडे दुर्लक्ष करू शकत नाही. So nothing could touch the mountain where God was. म्हणून कोणीही पर्वतास स्पर्श करू शकला नाही जेथे परमेश्वर होता. Then God was made flesh and dwelt among us in the form of Jesus Christ, His Son, His creation. नंतर परमेश्वर शरीर मांसाचा झाला आणि त्याने आमच्यामध्ये वस्ती केली. येशू ख्रिस्ताच्या रूपात त्याचा पुत्र, त्याची निर्मिती. Then that Son gave His life, नंतर त्या पुत्राने त्याचे जीवन दिले. and the blood cell of God was broken that the life might come out of the blood to us. आणि परमेश्वराची रक्तपेशी फोडली गेली, ज्यामुळे ते जीवन रक्तामधून बाहेर पडावे आमच्याकरिता. Through that blood we are cleansed. त्या रक्ताद्वारे आम्ही शुद्ध केले गेलो. So now our blood, our life, which came by living through sexual desire, आणि आता आमचे रक्त, आमचे जीवन समागमाच्या इच्छेद्वारे असलेल्या जीवनाच्या द्वारे आले. brought our life in the world. The blood of Jesus Christ cleanses us. आमचे जीवन या जगात आणले गेले. येशू ख्रिस्ताचे रक्त आम्हाला शुद्ध करते. Changes our nature by sending upon us the Holy Spirit. आमचा स्वभाव परिवर्तन करते आमच्यावर पवित्र आत्मा पाठवण्याच्या द्वारे. Then we become into the divine nature of God. नंतर आम्ही परमेश्वराच्या दैवी स्वभावात बदलून जातो. Then we become a dwelling place for God. नंतर आम्ही परमेश्वराकरिता वस्तीस्थान बनतो. Jesus said at that day, you know, that I am in the Father and the Father in me. येशूने म्हटले, त्या दिवशी तुम्ही जाणाल की मी पित्यामध्ये आहे आणि पिता माझ्यामध्ये आहे. I in you and you in me.
मी तुमच्यामध्ये आणि तुम्ही माझ्यामध्ये. Know how that God is in His church. समजले? जाणाल की कशा प्रकारे परमेश्वर त्यांच्या मंडळीमध्ये आहे. The church is now supposed to be taking the place of Christ, carrying on His ministry. मंडळीने आता ख्रिस्ताचे स्थान घेण्याच्या अपेक्षित त्याचे सेवा कार्य पुढे पुढे नेत. He that believeth on me, the works that I do shall he do also. जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो, जी कामे मी करतो, तो सुद्धा करील. Yet a little while, and the world seeth me no more. आणखी थोडा वेळ आणि जग मला अधिक पाहणार नाही. Yet you shall see me, for I will be with you, even in you, to the end of the world. परंतु तुम्ही मला पाहाल, कारण मी तुमच्या बरोबर राहीन, अगदी तुमच्या आत या जगाच्या शेवटापर्यंत. Carrying on His work. समजले? ते असे आहे, त्याचे कार्य पुढे करीत राहण्याकरिता. Now, God, the Bible said here that Stephen spoke of Solomon building a temple. आता परमेश्वर किंवा बायबलने येथे म्हटले की स्टेफन सालोमनाच्या मंदिर बांधण्याविषयी बोलला. And the Most High don't dwell in temples made with hands. आणि परात्पर हाताने बांधलेल्या मंदिरामध्ये राहत नाही. For heaven's my throne and earth is my footstool. कारण स्वर्ग माझे राजासन आहे आणि पृथ्वी माझे पादासन आहे. And where is the place of my rest? But a body has thou prepared me. आणि माझ्या विश्रांतीचे स्थान कोठे आहे? परंतु एक शरीर तू माझ्यासाठी तयार केले आहेस. Amen. A body has thou prepared me. आमेन. पहा, ते असे आहे, एक शरीर तू माझ्याकरिता तयार केले आहेस.